पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारला 7 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त भारतीय जनता पक्षामार्फत सेवा ही संघटन उपक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. पुणे जिल्हा भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष राहुल शेवाळे यांच्या वतीने व पुरंदर तालुका भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पुरंदर तालुकामध्ये मोफत अँटीजेन टेस्ट किट उपलब्ध करून देण्यात येत आहे. या उपक्रमात पुरंदर हवेली मतदारसंघामध्ये 1000 टेस्ट करण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. त्या अंतर्गत आज पुरंदर तालुक्यातील बेलसर व माळशिरस या दोन्ही प्राथमिक आरोग्य केंद्रांना 200 किट जेजुरी पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक सुनील महाडिक यांच्या उपस्थितीत उपलब्ध करून देण्यात आले. या प्रसंगी तालुका सरचिटणीस श्रीकांत थिटे, युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस अँड श्रीकांत तांबणे, हवेली युवा मोर्चा सरचिटणीस दिनेश जी भंडारी, डॉक्टर अबनावे सर, पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. बेलसर व माळशिरस उपकेंद्र येथे तालुका युवा नेते, ग्रामपंचायत सदस्य कैलास जगताप, माळशिरसचे माननीय सरपंच अरुणजी यादव, तसेच मुरलीनाना झुरंगे, जिल्हा अनुसूचित जमाती मोर्चाचे राजेशजी ठवाळ, दत्ता ढेंडे, बेलसर उपकेंद्र डॉक्टर डांगे सरपंच व सहकारी सदस्य उपस्थित होते. यांच्या सरकारला 7 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सेवा ही संघटन या उपक्रमांतर्गत संबंध भारतामध्ये या कोविड काळामध्ये ज्या ज्या गोष्टींना मदत करता येईल, ज्या ज्या नागरिकांना मदत करता येईल, जे लोक अडचणीत आहेत त्यांना मदत करता येईल अशा प्रकारची भूमिका ही भारतीय जनता पक्षानं त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि त्याच अनुषंगानं आज आम्ही आपल्या या पुरंदर तालुक्यामध्ये आज बेलसर या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये रॅपिड अँटीजेन टेस्ट किट या ठिकाणी मोफत उपलब्ध करून देतो आहे. गेल्याच आठवड्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या तालुक्यातील सर्व कोविड सेंटरला 5000 अंडी त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिली होती मोफत. आपल्या सर्वांना माहिती आहे की पोषक आहारामध्ये अंड्यांचा समावेश त्या ठिकाणी शासनानं केला होता आणि मग रुग्णांना सकाळी 2 आणि संध्याकाळी 2 अशी अंडी त्या ठिकाणी दिली जातात. म्हणून आम्ही त्या ठिकाणी 5000 अंडी या कोविड सेंटरला उपलब्ध करून दिली. त्यावेळेस निरेमध्ये जे PSC सेंटर आहे त्या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस चौकशी केली त्यावेळेस असं लक्षात आलं की त्या ठिकाणी किट उपलब्ध नाही आहेत. मी सर्व डॉक्टरांच्याकडनं माहिती घेतली की आपल्याकडं रोज किती पेशंट येतात आणि किती टेस्ट होतात, तर त्यांनी सांगितलं की आत्ता सध्या आमच्याकडे किट अवेलेबल नाही, या ना ती शेअर द्यावं सांगितलं. बस बसलं हा या तर किट अवेलेबल नसल्यामुळं बऱ्याचदा पेशंट त्या ठिकाणी टेस्ट करायला त्या प्राथमिक आरोग्य केंद्रात येतात आणि परत जातात. परंतु आपल्याला माहिती आहे की जोपर्यंत टेस्ट करत नाही तोपर्यंत त्या कोरोनाचं निदान होत नाही आणि टेस्ट केल्यानंतर कोरोना पॉझिटिव्ह आहे की नाही समजतात, त्याचे उपचार करणं सोपं जातं. त्याच्यामुळं हा आम्ही खरं तर आज कार्यक्रम घेतला. या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असलेले आमचे त्या गावचे ग्रामपंचायतचे सदस्य म्हणजे तरुण सहकारी मित्र, भारतीय जनता पार्टीचे युवा नेते कैलासजी जगताप, या PSC सेंटरचे प्रमुख डॉक्टर डांगे, त्याचप्रमाणे माझे दुसरे सहकारी मित्र तालुक्याचे सरचिटणीस श्रीकांतजी थिटे, माझे दुसरे सहकारी मित्र ॲडव्होकेट श्रीकांतजी तांबणे, जिल्हा भाजपाचे सरचिटणीस, माझे दुसरे सहकारी मित्र हवेली तालुका युवा संघटनेचे सरचिटणीस दिनेश भंडारी, त्याचप्रमाणे नुकतंच ज्यांचं आगमन झालं ते आमचे या परिसरातील ज्येष्ठ नेते मुरली अण्णा झुरंगे, दत्ताजी ढेंडे माझे सहकारी मित्र, सीतारामजी बनकर, राजेशजी ढवान, सर्वच या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये काम करणारे सर्व डॉक्टर्स, त्याचे सर्व कर्मचारी. ब्युरो रिपोर्ट, रॉयल मीडिया. Subscribe now and press the bell icon. Never miss an update.